मंडळी चला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी. तर मंडळी माझं नाव आहे प्रीतिया. मी कोकणातली आहे. माझा जन्म, शिक्षण, लग्न, सासर सगळं कोकणातलंच आहे. आणि माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये मी छान छान व्हिडिओज टाकते. कोकणातले शॉर्ट असतात, डेली व्लॉग असतात माझे. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहे. म्हणजे आता मी सध्या जम्मू आहे, तर जम्मू एक्सप्लोर करते. तर नक्की पहा माझं चॅनल कोकणची माणसं साधी भोळी आणि पट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. छान छान कमेंट करा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. पटपट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटपट कमेंट करा. छान छान कमेंट करा मंडळी. पटपट कमेंट करा मंडळी. जॉईन व्हा चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. संगम तरुण मंडळ, नमस्कार संगम तरुण मंडळ, स्वागत आहे माझ्या चॅनलला. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? तुमचं मंडळ कसं आहे? मी तुम्हाला जॉईन झाली आहे दादा. तर मंडळी पटापट जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला आणि प्लीज डबल टॅप करा. आजचा लाईव्ह जास्त वेळ नसणार आहे, थोडा वेळच आहे. तर पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. छान छान कमेंट करा मंडळी. मजेत आहे, ओके. थंडी वगैरे पडते ना? क्राफ्टिंग, हाय क्राफ्टिंग भाई 7, हाय क्राफ्टिंग, वेलकम वेलकम माय चॅनल कोकणची माणसं साधी भोळी. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे मंडळी. छान छान कमेंट करा लवकरात लवकर मंडळी, लवकरात लवकर कमेंट करा छान छान. आणि कमेंट केलात की मला बोलायला बरं पडेल तुमच्याशी. आणि कुठून बोलताय नक्की सांगा. राम रुघे, वा वा वा. हॅलो राम रुगे, कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला. दीदी, हाय दीदी, हाय दादा, राम दादा नमस्कार, स्वागत है। क्या आपको क्राफ्ट एंड डाई में इंटरेस्ट है? अभी हमें कहाँ इंटरेस्ट होगा, हमें बच्चों को इंटरेस्ट होता है इसमें, उनका ही क्राफ्ट हमें ही करना पड़ता है क्राफ्टिंग। रामरुगे, बरे आहे. रामदादा कुठून बोलताय नक्की सांगा. फ्रॉम जंब समर्थ, कुठे आहे दादा? कोणत्या डिस्ट्रिक्टला आहे नक्की सांगा. आणि स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप. ओके, जालनामध्ये आहे का? रामदादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. माझ्या चॅनल कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत. मी प्रॉपर कोकणातली आहे, पण आता सध्या लाईव्ह हा जम्मूमधून चालू आहे. मी जम्मू काश्मीरला आहे सध्या. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि माझ्या चॅनलला पहा. सचिन मंडळकर, नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे. स्वागत आहे सचिन दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. राम दादा प्लीज डबल टॅप करा. संगम दादा, संगम तरुण मंडळ प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. क्राफ्टिंग व्हाय 7 प्लीज डबल टॅप. महाराष्ट्र नांदेड पाळा, ओके, व्हेरी गुड, खूप छान छान. स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. क्राफ्टिंग व्हाय 7. कोमल ताई नमस्कार, हाय कोमल ताई, स्वागत आहे. सचिन दादा म्हणते नमस्ते दीदी. सचिन दादा नमस्ते नमस्ते, कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा. हाय मानसी, मानसी बोलते हाय ताई साहेब. सॉरी या मानसी, अगं खुशीचे मी केस कापायला घेऊन गेलेली ना, त्यामुळे मला ना यायला भेटलं नाही. मग थोडा वेळ राहिली लाईव्ह आणि नंतर गेली.
ह्या कुकरची ना नुसती दैना झाली रे बाबा. खुशी आवाज कमी कर. कोमलताई म्हणतात जय भीमराय, जय शिवराय ताई, जय भीमराय, जय शिवराय. कोमलताई स्वागत आहे. पटापटा डबल टॅप करा सर्वांनी मंडळी, छान छान डबल टॅप करा. ओंकार दादा म्हणतात एक लाईक ताई, बाय बाय ताई. काय ओंकार दादा नमस्कार. मानसी बोलते लाईक डन. थँक्यू मानसी. सचिन दादा म्हणतात रामकृष्ण हरी दिदी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण. थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. कोमलताई म्हणतात लाईक डन, थँक्यू. अनिल कुमावत नमस्कार अनिल दादा. जम्मू काश्मीर कसे काय? अशीच फिरत फिरत आलो आम्ही. अनिल कुमावत आप कहाँ से हो? उत्तराखंड से. मानसी बोलते अरे 5 जण आहेत लाईव्हला, लाईव्ह करा. तनिक्षा कांबळे, हॅलो तनिक्षा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कोमलताई म्हणते जेवण झालं का ताई तुझं? कोमलताई नाही हो, आता राईस बनवते. अवधूत दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोमलताई म्हणतायत कशा आहात तुम्ही ताई? मी मस्त आहे कोमलताई, तुम्ही कसे आहात आणि काय करताय? चहा वगैरे झाला का नक्की सांगा. सचिन दादा म्हणतात पाया पडतो दीदी. सचिन दादा माझ्या कशाला पाया पडताय? मी तनिक्षा म्हणतायत कुठून आहे तुम्ही? तनिक्षा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुक्यातली, पण आता सध्या मी जम्मूला असते, त्यामुळे लाईव्ह इथून आहे जम्मूमधून चालू. सचिन दादा म्हणते जेवण झालं का दीदी? सचिन दादा जेवण नाही झालंय अजून, तुम्ही जेवलात का? तनिक्षा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन कर आणि डबल टॅप करून लाईक कर. माझं लाईव्ह असतं संध्याकाळचं आणि दुपारचं 1:15 वाजता. कोमलताई म्हणतायत स्वयंपाक झाला का ताई तुझं? स्वयंपाक झालाय ग, फक्त राईस आता लावला. क्राफ्टिंग जेवण झालं का? हाय क्राफ्टिंग, जेवण नाही झालं ग, आता बनतंय, बाकी जेवायचं आता थोड्या वेळाने. तनिक्षा म्हणते कुठून आहे तुम्ही? अगं तनिक्षा मी सांगितलं मी कोकणातून आहे बाळा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. रामदादा म्हणतायत दीदी फ्री फायर आणि पबजी हु इज बेस्ट? मला नाही माहिती दादा, कारण मी हे दोन्हीही गेम नाही खेळत, मला एवढं काही माहिती नाही. मानसी बोलते 11 जण आहेत लाईव्हला, लाईक करा मंडळी, पटापट लाईक करा सर्वांनी, प्लीज प्लीज डबल टॅप करा. मानसी बोलते लाईक अँड कमेंट प्लीज. येस येस प्लीज लाईक करो आणि कमेंट करा. कोमलताई म्हणतायत मानसी ताई नमस्कार. अनिल कुमार म्हणतायत तुमचे मिस्टर आर्मीवाले आहेत का? हो दादा, आर्मीमध्येच आहेत. मानसी बोलते कोमलताई नमस्कार. ॲप फ्री फायर अँड पबजी. रामदादा म्हणतात मी वारकाचा आहे. मी वारकाचा आहे. द्वारकाचा का? द्वारकाचं काय म्हटलंय क्राफ्टिंग? मला जरा कळलं नाही. मी वारकाचा आहे म्हणजे नाही मला कळलं. कोमलताई म्हणतायत अनिल कुमावत MH. ओके, महाराष्ट्रातले आहेत कुमावत, असं वाटलं की उत्तराखंडचे असाल तुम्ही, म्हणून मी म्हटलं. कोमलताई म्हणतायत मानसी ताई कुठून बोलत आहात आपण ताई? मानसी मुंबईची आहे पण ती कोकणातली आहे, पण मुंबईत राहते. सचिन दादा म्हणतायत लाईक केलं दीदी, धन्यवाद सचिन दादा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी, कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत आणि तसेच महाराष्ट्र म्हणजे आता मी जम्मूला आहे तर जम्मूतले पण व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस आहेत, नक्की पहा एकदा जाऊन. मानसी बोलते कसे आहात कोमलताई? कोमलताई म्हणतात ओके ताई. कोमलताई म्हणतात मानसी ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? अवधूत दादा म्हणतात हाय बाय. मानसी बोलते कोमलताई मी मुंबईमधून आहे मधून, पण मी कोकणातलीच आहे. वा. तनिक्षा म्हणते मग काय पापलेट खाल्लं का? नाही ग तितिक्षा, नाही ग, मासे खायलाच भेटत नाही इथं जम्मूला. अवधूत दादा म्हणताय मनू जेवण झालं का?
मानसी म्हणते कोमलताई मी मस्त आहे. गणेश कांबळे, नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे. ताई जेवण झालं का तुझे? दादा जेवण अजून नाही झालंय, जेवायचं आहे आता. कोमलताई म्हणतात ओके मानसीताई. प्लीज गणेश दादा, प्लीज लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. तितिक्षा प्लीज डबल टॅप. उज्ज्वल चौधरी, हाय उज्ज्वल, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. जय शिवराय दीदी, जय शिवराय दादा, जय शिवराय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मानसी बोलते हो झालं जेवण अवधूत दादा. ज्ञानेश्वर जाधव, गार लागलं वाटतं तुम्हाला दादा. थंडी असल्यावर गार लागणारच. प्लीज तुम्ही स्क्रीनवर डबल टॅप करा. ज्ञानेश्वर दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. अवधूत दादा मी फ्री फायर पबजी खेळतो. ओके, वा रे वा. सचिन दादा म्हणतात मी वारकाचा आहे. ओके ओके, क्राफ्टिंग व्हेरी गुड. प्लीज जॉईन मी. मानसी ताई अशीच राहा. अरे बाबा, मेसेज सगळे वरती गेले आणि मी कुठले वाचते? अवधूत दादा स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. येस दादा, व्हेरी गुड, खूप छान लिहिलं. कमेंट पिन करते. मानसी बोलते कोमलताई तुमचं पण चॅनल आहे. सचिन दादा म्हणतात रियास म्हणजे क्या दीदी? रईस म्हणजे काय क्या दीदी? रईस म्हणजे रईस म्हणजे श्रीमंत असेल हा शब्द. कोमलताई म्हणते मानसीताई अशीच राहा हॅप्पी. क्राफ्टिंग म्हणतात मी वारकाचा आहे. ओके क्राफ्टिंग, व्हेरी गुड, वेलकम टू माय चॅनल. अवधूत दादा म्हणते एवढ्या लवकर तुला जेवायला कोणी दिलं म्हणू? मानसी बोलते हो कोमलताई तुमचा आशीर्वाद असू दे. कोमलताई म्हणतात मानसीताई आता काम नाही करत मी चॅनलला माझ्या. का हो कोमलताई का नाही करत काम? करा की, तुमचं चॅनल आहे ना. सचिन दादा मग मी भात केलाय दीदी. ओके. भात केलात का? आम्ही येतो जेवायला मग. कोमलताई म्हणते हो मानसीताई. अवधूत दादा मी फ्री फायर पबजी खेळतो. ओके, काय असतं या गेममध्ये मला पण सांगा. मानसीताई म्हणते ओके कोमलताई. अवधूत दादा म्हणतात 20 लाईक्स होऊन जाऊ दे पटकन. 20 लाईक्स करा मंडळी. अनिल दादा म्हणतात कोणत्या युनिटमध्ये आहे? अनिल दादा आता युनिट मला नाही माहिती. अनिल दादा युनिट नकोच विचारू, पण मिलिटरी हॉस्पिटलला आहेत. पवन माझ्या शेजारी एक आर्मीची वाईफ आहे. मी त्या बाईची बेकार माणसं. भिकारी आहे, भिकारी तू भिकारी. कोमलताई म्हणतात मानसीताई तुझं चॅनल आहे का? सुनील शिंदे हसतायत. सुनील दादा हसतायत. कशाला दादा हसतायत सुनील दादा? तो माणूस बोलला तेव्हा हसताय का तुम्ही? विशाल गायकवाड जय हिंद जय महाराष्ट्र. माझा इंडियन आर्मीचा नमस्कार ताईसाहेब तुम्हाला. जम्मू काश्मीर लाईव्ह बघतो. खूप छान लाईव्ह आहे. कुठून आहात ताईसाहेब? विशाल दादा नमस्कार. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझा जन्म कोकणातलाच आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुकामध्ये. पण सध्या मी पण जम्मूमध्येच आहे, त्यामुळे हे लाईव्ह आता जम्मूमधून चालू आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. वरच्या कमेंट कुठल्या वाचल्या मी दादा? दादा मी सगळ्या कमेंट वाचल्या. विशाल दादा धन्यवाद धन्यवाद दादा. मानसी बोलते हो चालेल चालेल ताई, माझे चॅनल. ओके. मानसी बोलते अवधूत दादा तुम्ही काय नक्की तुम्हाला कोणाचा लाईव्हच्या कमेंट वाचलेल्या दिसत नाही का? मगाशीच माझ्या लाईव्हला पण सेम बोलत होता. मी सर्व दादा अवधूत दादा मी तुमच्या सर्व कमेंट वाचते. हॅलो संकेत नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी डबल टॅप करा. संकेत दादा. कोमलताई म्हणतात ओके मानसीताई. ताईच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, मी ॲस करते तुम्हाला. ओके.
अक्षय गवारे नमस्कार. अक्षय गवारे दादा नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलला. चहा वगैरे घेतलात का? दशरथ रिद्धे नमस्कार. दशरथ दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. दशरथ दादा प्लीज डबल टॅप करा, चॅनलला जॉईन करा. म्हणजे कोमलताई म्हणतायत मानसीताई तुझ्या लाईव्हला मी येईल मी. ओके. अक्षय खाडे हाय अक्षय दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. मानसी बोलते कोमलताई आहेत कमेंट. प्रीतियाताईच्या शॉर्ट व्हिडिओजला सगळ्या माझे कमेंट. मानसी ब्लॉग आहे बघा आता. टोमॅटोच्या व्हिडिओ केलाय त्यात माझी फर्स्ट कमेंट आहे. मानसीच्या कमेंट माझ्या आहेत ह्याच्यावर शॉर्ट्सवर. अनिल कोणत्या युनिटमध्ये आहेत? मिलिटरी हॉस्पिटल दादा, मिलिटरी हॉस्पिटलमध्ये आहेत. नीलम पाटील म्हणतात हाय ताई जेवलीस का? हो जेवायचं आहे. तू जेवलीस का? प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. मानसी बोलते हो या कोमलताई छान वाटेल तुम्ही आलात की. अरे तेव्हा मानले दुखते. शिव खूप थंडी आहे का? हो दादा शिव दादा खूप थंडी आहे. मानसी बोलते हो कोमलताई छान वाटेल तुम्ही आलात की. नक्की नक्की येणार. नीलमताई म्हणते हाय ताई जेवलीस का? हो जेवली नीलमताई. मानसी बोलते लाईव्ह अटकली. खुशी तू दुसरा मोबाईल घेऊन ये जा पटकन. शिवदादा म्हणतात किती टेम्परेचर आहे तिकडे? इकडे तर 20 आहे. मला पाहावं लागणार आहे, सांगते मी तुम्हाला 2 मिनिटात. आणि हे आर्मी क्वार्टर आहे का? हो दादा मी आर्मी क्वार्टरमध्येच आहे. विशाल गायकवाड ओके. विशाल दादा धन्यवाद. प्लीज डबल टॅप करा. कोमल ताई म्हणतायत ओके मानसी ताई तुम्ही ॲस केले मी. ओके मानसीताई तुम्ही ॲस केले मी. तुम्हाला ॲस केले मी असं कोमलताई सांगतायत. विशाल दादा म्हणतायत आपण जवळ आहेत मग ताई साहेब. हो का विशाल दादा तुम्ही कुठे आहात मग? शुभम थाटे हाय हॅलो हॅलो शुभम दादा नमस्कार. निलेश दादा म्हणतोय नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा स्वागत आहे तुझं माझ्या यूट्यूब चॅनलला. मजेत ना? हो हो निलेश दादा मी मस्त आहे. मानसी बोलते रीड केलंस ताई तू हे आज? अवधूत दादा असं का बोलतात काय माहीत. मी वाचलेले ग. अवधूत दादा म्हणते कमेंट मागे पुढे झालेला होता तर. अवधूत दादा ना काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेममुळे हल्ली होतोय. निलेश दादा म्हणते मानसी नमस्कार. विशाल दादा म्हणते ताई साहेब मी सब केला आहे तुम्हाला. आता मी ड्युटीवर आहे येतो बाय बाय. नेक्स्ट लाईव्ह मध्ये जॉईन होईल ताई साहेब. ओके ओके विशाल दादा काळजी घ्या तुम्ही नक्की. अक्षय गवरे अक्षय गवरे. मानसी ताई परत हसल्या. अवधूत पाटील ताई तू पवन काय बोलला? तो मूर्ख आहे. शी मला नाही आवडत असल्या माणसांचं. मी त्याला हाईडच केलं. मानसी बोलते कोमलताई थँक्यू. त्याला रिस्पेक्टच नाही का? आर्मी वाईफची ना रिस्पेक्ट नाही म्हणून तो असा बोलला. भिकारी आहे तो भिकारी. सोचने भिकारी माणूस आहेत असं मला वाटलं तो. निलेश दादा नमस्कार. मानसी बोलते कोमलताई थँक्यू. अवधूत दादा म्हणते बाय काम चालू आहे. अवधूत इकडे पण फायर रजिस्टर करायची का? FIR. सुलक्षा हाय सुलक्षा. मानसी बोलते दादा खरंच कर FIR. समाधान हॅलो समाधान स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी. कहा से हो आप? कुठून आहात तुम्ही? अनिल कुमावत आमच्याकडे 27 आहे. मी सांगते हा तुम्हाला.
इथं 20 आहे दादा. अनिल दादा इकडे 20 आहे आमच्या इथं. -27 आहे का? एवढे कसे? अनिल दादा तुम्ही नक्की कुठे आहात? -27 कसं असणार? एवढं थोडंच असतं. -27 तर एकदम लेहच्या टोकावर असतं. तुम्ही लेहाच्या टोकावर माणूस राहतच नाही तिथं, जीव माणसाला तिथं ठेवत नाही. मग तुम्ही तिकडे एवढे -27 मध्ये कसे काय पोहोचलात अनिल दादा? काय हो अनिल दादा, तुम्ही -27 मध्ये कसे काय पोहोचला? तिथं माणूसच ठेवत नाही. आणि -27 हे इंडियाच्या टोकाला आहे, एकदम लास्ट टोकाला, बॉर्डर एकदम लास्टला. आणि तिथं तर माणूसच राहत नाही. काय पण आम्हाला पकवता? काय हो अनिल दादा, तुम्हाला वाटलं की मी पकणार आणि तुम्ही मला पकवता? -27 नाहीच आहे तर. आणि तिथं माणसं थोडीच असतात एवढे. काल पण एक माणूस सांगतोय -29 ला आहोत आम्ही. हबप हौशेराव पाटील माऊली, रामकृष्ण हरिताई, जेवण झाले का नाही तुमचे? नाही दादा, अजून नाही जेवलो. रामकृष्ण हरी तुम्हाला पण. कसे आहात तुम्ही? नक्की सांगा. आमच्या चॅनलला जॉईन व्हा दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठनं नक्की सांगा. आता बरोबर आहे ताई, आता नाही अडकत. ते खूप आधी केली होती ती कमेंट. ओके, लाईक डन. थँक्यू पाटील माऊली, थँक्यू सो मच. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे दादा आणि जम्मूवरून लाईव्ह चालू आहे. मानसी अवधूत मनातल्या मनात कमेंट टाईप करत आहे वाटतं. लाईक डन, थँक्यू दादा. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, जॉईन व्हा माझ्या चॅनलला. माझं चॅनल लाईव्ह असतं आणि कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत. आता मी जम्मूला असते, त्यामुळे जम्मूतले छान टुरिस्ट प्लेस देखील आहेत. प्लीज जॉईन व्हा. निलेश दादा म्हणतात धन्यवाद धन्यवाद. बोला बाकी कसा चालला आहे दिवस? सुलक्षाताई म्हणता आमच्या दादांना सलाम. थँक्यू. अक्षय दादा म्हणते मानसीताई सांगा ना हो ताईंना माझं नाव परत. गवारे, तुमचं नाव गवारेच आहे दादा, मी गवारेच म्हटलं. -27 दादा, -27 कसं असेल मला सांगा? -27 कसं असेल? -27, 28, 29च्या टोकाला असतं -27. मग तुम्ही -27 मध्ये थोडेच असणार आहात. मग टाईप कसे करताय तुम्ही -27 मध्ये मला सांगा? मग तुम्ही टाईप कसं करताय? जे लाईव्हला तुम्ही टाईप करताय अनिल दादा, तुम्ही सांगताय ते टाईप कसं करता? मी सांगितलं जम्मूला आहे म्हणून तुम्ही सांगताय मी पण जवळच आहे, -27 मध्ये आहे. काय हो दादा, म्हणजे तुम्ही मला, मी पण आर्मीवाल्याचीच वाईफ आहे, मला पण इन्फॉर्मेशन आहे दादा. इथं पकवायला काय पण पकवता. तुम्हाला वाटलं का रे समोरची लेडीज आहे तिला थोडंच काय कळतंय? मानसी बोलते अक्षय दादाचा सरनेम गवारे आहे. प्रीतीताई, हो ग, मी गवारेच बोलली. लडाख आम्ही आहे. मग तुम्ही टायपिंग कसं करता दादा तिथं? मला सांगा दादा. इथं ह्या पत्नी टॉप या ठिकाणी जरी गेलं ना तर हात त्या ग्लोजच्या बाहेर काढवत नाही. तुम्ही मला सांगा तुम्ही टायपिंग कशी करताय मग? काय पण जाऊ दे. ज्ञानदेव साळुंके, नमस्कार ज्ञानदेव दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. प्रकाश राठोड, नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आम्ही रूम मध्ये आहे. मला पटणंच शक्य नाही. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज जॉईन व्हा. काय बाई या मोबाईलला चाललंय काय माहिती, मेसेजच गायब होत आहेत.
20 लाईक्स होऊन जाऊ दे. मानसी बोलते. मंडळी पटापटा चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट पटापटा येत नाहीयेत. मी पण आर्मीमध्ये आहे ताई. हो दादा मला कळलं, पण तुम्ही -27 मध्ये तुम्ही टायपिंग माणूस करूच शकत नाही. हे मला पटत नाही की तुम्ही टायपिंग करताय बरोबर. मग आर्मीमध्ये असाल आणि तुम्ही लेह लडाखमध्ये असाल तर टायपिंग कशी करू शकाल? तिथं हातात फोन घेणं मुश्किल आहे. तिथं तुम्ही टायपिंग कसं करत असाल? एक वेळ मोबाईल बघू शकता तुम्ही, पण मला वाटत नाही तुम्ही टायपिंग करू शकता असं. आणि -27 मध्ये तुम्ही टायपिंग करताय. ओके आर्मी साहेब. शीतल नाले. हाय शीतलताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज जॉईन व्हा. डबल टॅप करा. रूम मध्ये कोई हीटर चालू आहे. तरी पण दादा मला नाही वाटत. असू दे दादा, तुम्ही असाल आर्मीमध्ये, मला तसं काय प्रॉब्लेम नाही. पण असं मला वाटलं की माणूस 27 मध्ये लास्टपर्यंत माणूस ठेवतच नाही. एवढे टेम्परेचरमध्ये तिथं माणसांना ठेवतच नाही. हां तुम्ही म्हणू शकता -17 मध्ये म्हणू शकता. 20 पर्यंत मी म्हणू शकते. -27. अनिल दादा म्हणते चला ओके बाय. ओके अनिल दादा, खूप काळजी घ्या. -27 मध्ये आहात तुम्ही, काळजी घ्या स्वतःची. डबल टॅप करा अनिल दादा जाता जाता, आणि सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अनिल नाईक दादा सांगताय. धन्यवाद अनिल दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. लाईक डन. थँक्यू अनिल दादा, थँक्यू सो मच. कसं माणसाने जे पटायला पाहिजे ना असं माणसाने समोर सांगावं. उगाच काय पण सांगतात आणि मग स्वतःचं हसू करून घेतात, ते मला नाही आवडत. -29 हे काहीतरीच टेम्परेचर झालं, तिथं माणसाचा बर्फ होईल. अनिल दादा म्हणते अगं बाई मला ओळखते तू. हो अनिल दादा, मी तुम्हाला ओळखत नाही का? गोरख किंबळे गोरख. हाय नमस्कार दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे दादा. कुठून बोलताय नक्की सांगा, आणि प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा मंडळी. जेवण झालं का? हो दादा जेवायचं आहे. अरे छान छान कमेंट करा. मी डीपी चेंज केला आहे. डीपी चेंज केला दादा, तरी पण मी तुमचं नाव विसरली नाहीये. मंडळी पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा, पटापटा कमेंट करा. अनिल दादा म्हणतात मला वाटले ओळखते की नाही. काय दादा, कोकणातली माणसं असो, आम्ही एकदा ओळख झाली ना की विसरणार नाही. शिव, जेवण काय आहे? जेवण डाळ आहे दुपारची, भाजी पण आहे, आणि तो थंडी पण खूप आहे त्यामुळे किचनमध्ये जावंसं वाटत नाही. भात आहे, चपात्या केल्यात. अनिल दादा म्हणजे थंडी आहे का? भरपूर आहे दादा थंडी. अमित दादा म्हणतायत हाय. हाय अमित दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. वैभव किरण नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा वैभव दादा. छान छान कमेंट करा, नाहीतर माझ्या डोक्यात जातात सगळीजण फालतू कमेंट करून. एक सांगतो -27 मध्ये आहे, दुसरा सांगतोय. मी जम्मूमध्ये सांगितल्यापासून ही माणसं अशी मला सांगायला लागली की मी -29 डिग्रीमध्ये आहे. आज सांगतोय मी -27 डिग्रीमध्ये आहे. यार दादा खरं तरी बोला.
मला रिस्पेक्ट आहे त्या म्हणजे खरे जे फौजी आहेत ना त्यांचा आहे. हे उगाचचे लाईव्हमध्ये येतात आणि सांगून ठोकतात. अरे त्यांच्या एवढी हिंमत तुमच्यात आहे का सैनिकांएवढी? ते खरोखर ह्याच्यात थंडीमध्ये जाऊन त्या बर्फाच्या ह्याच्यात कुडकुडे काढतायत. तरी पण ठामपणे उभे राहून हे करतात आणि तुम्ही काय करताय? उगाच सांगताय -29 तुम्हाला तिथं ठेवून तर बघायला पाहिजे. मग कळेल तुम्ही -29 काय असतं आणि 27 काय असतं ते. शिवदादा म्हणतायत जेवण आणायला जाणार आहे किचनमध्ये. किचनमध्ये चाललाय होय. दिगंबर जगताप. हाय दिगंबर दादा नमस्कार. शिवदादा प्लीज डबल टॅप कर, चॅनलला जॉईन कर. छान आहे तुझा स्वभाव. काय म्हणतात तो फनी आहे एकदम. दिगंबर दादा म्हणतायत हाय दिगंबर दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अमित दादा म्हणतायत गोरी पान फुलासारखी छान. धन्यवाद धन्यवाद अमित दादा. प्लीज डबल टॅप तरी करा अमित दादा. काय बहिणीला सपोर्टच नाही तुमचा. शिवदादा म्हणते मी घरातच आहे 20 डिग्रीमध्ये. ओके मी घरातच आहे 20 डिग्रीमध्ये. 20 डिग्री कुठे चालू आहे? 20 डिग्री दादा कुठे चालू आहे? साक्षी निकम. हॅलो साक्षी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुझं खूप खूप स्वागत आहे. महादेव मोरे नमस्कार महादेव दादा. अमित दादा म्हणताय लाईक डन थँक्यू. साक्षी ताई म्हणताय दीदी तुझी मुलगी दाखव ना प्लीज प्लीज प्लीज. अगं माझी एक मुलगी बड्डे पार्टीला गेली आहे. 2 दिवस तिचं तेच होते बड्डे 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 होत आहेत. एक छोटी आहे खुशी इकडे इकडे. हॅलो कर हाय कर. हाय. ही माझी छोटी मुलगी आहे खुशी. इसके आने से मुझे खुशी मिल गई. साक्षी बोलते प्लीज दाखव ना. हा दाखवली. वैभव वर्मा. हाय वैभव वर्मा. हा तू एकदा मला आलेलीस ना चॅनलला माझ्या मला असं वाटलं. तर वैभव वर्मा प्लीज चॅनलला डबल टॅप करा. साक्षी डबल टॅप कर प्लीज. महादेव मोरे प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. वैभवी सॉरी वैभवी हाय वैभवी स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कशी आहेस तू? कुठून बोलतेस नक्की सांग. विजय इंगोळे. हाय साक्षी. हाय विजय दादा नमस्कार. स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. वैभवी आणि विजय दादा प्लीज डबल टॅप करा. विजय दादा म्हणते हाय साक्षी. वैभवी म्हणते जॉब करतेस का? नाही ग वैभवी मी हाऊसवाईफ आहे आणि हाऊसवाईफच आहे मी. आणि माझं चॅनल आता मी ओपन केलंय कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर माझं म्हणजे एफर्ट्स चालू आहेत की चॅनल चांगलं ग्रोथ होईल याच्यासाठी. प्लीज तुम्हीही मला सपोर्ट करा सर्वांनी आणि प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. वैभवी तू माझ्या चॅनलला जॉईन झाली तर मला खूप आनंद होईल. शिवदादा म्हणते थंडी जास्तच आहे वाटतं. हो हो शिवदादा आहे थंडी आहे. जम्मूमध्ये थंडी आहे म्हणजे आता तर स्टार्टिंग आहे. नॉर्मलमध्ये स्टार्टिंग आहे पण पुढे पुढे वाढते थंडी. तेजस इंगोळे. हाय तेजस स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. कार्तिक भागवत. हाय कार्तिक. हाय हाय. वैभवी ताई म्हणतायत करते. हा थँक्यू वैभवी. तू कुठून आहेस नक्की सांग मला. इंजिनियर गणेश. हाय इंजिनियर गणेश स्वागत आहे. लाईक अँड सबस्क्राईब प्लीज प्लीज लाईक अँड सबस्क्राईब. विजय इंगोळे सपोर्ट करा सगळे प्लीज प्लीज सपोर्ट करा मला. थँक्यू विजय दादा मला सर्वांना सांगितल्याबद्दल. शिवदादा ते बर्फ कधी पडतो? बर्फ पडायला सुरुवात झाली पण ती श्रीनगरला वगैरे काश्मीर म्हणजे श्रीनगर तुम्हाला माहिती असेल पहलगाम वगैरे आहे त्या साईडला बर्फ पडणार आता. पण डिसेंबरला छान पडतो बर्फ वगैरे. आणि इथूनही 50 किलोमीटरवर जम्मू असून कुठलं ते पत्नी टॉप एक हिल स्टेशन आहे तिथं पण खूप छान बर्फ पडतो. यावेळी जर मी गेली कदाचित जानेवारीत वगैरे तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये पण दाखवेन सर्वांना.
आणि तेच ना, तिथं गेल्यावर सुद्धा ना मोबाईल काढायला भीती वाटते, एवढी थंडी असते, म्हणजे हातात मोबाईल धरवत नाही. आणि ते दादा सांगत होते -27 मध्ये मी टायपिंग करतोय. कोण विश्वास ठेवेल यार. नांदेड, महाराष्ट्र. वा वैभवी, खूप छान. नांदेडवरून तू जॉईन झाली आहेस, खूप धन्यवाद. आणि प्लीज जॉईन हो माझ्या चॅनलला. तेजस म्हणतात ताई ते इंगोळे आहे, इंगोडे नाही दीदी, इंगोले. तेजस इंगोले, नमस्कार तेजस दादा. इंजिनियर गणेश, व्हेरीच मानसी ताई. मानसी आलेली, मला वाटतं जेवायला गेली वाटतं, जेवून येणार ती बघ पटकन, पटापटा घास मारणार आणि ती माझ्या लाईव्हला येणार, मला माहिती आहे. वैभवी वर्मा, तुम्ही कुठे राहता? वैभवी, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडा तालुका, पण सध्या मी जम्मूमध्ये आहे. ड्रीम बाईक ZX10R. हाय हाय ड्रीम, हाय ड्रीम बॉय. कसा आहेस तू? कुठून बोलतोय नक्की सांग. विजय इंगोळे, मॅरिड आहात का तुम्ही? येस, आय एम मॅरिड. हे बघा दादा, माझं लायसन, हे माझं लायसन आहे. आय लव्ह माय लायसन. ड्रीम बाईक, कुठून तुम्ही? मी महाराष्ट्रातली, कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, कुडाळ तालुका. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. ड्रीम बाईक म्हणतायत शिव. इंजिनियर गणेश म्हणतायत ओके आणि हसतायत. वैभवी म्हणते तुमचे हस्बंड मे करतात, म्हणजे ग वैभवी. ड्रीम बॉय म्हणतोय शिर्डीमधून. ओके ड्रीम बॉय, प्लीज माझ्या चॅनलला जॉईन हो. शिव म्हणतात इथं 15 डिग्रीवर हात शिकवण्यातून बाहेर नाईट नाही -70. अरे बघ ना रे, काय पण पकवतात माणसं येऊन. अरे मी आता सांगितलं मी जम्मूमध्ये, तर तो माणूस समोरचा सांगतोय आम्ही पण जम्मूमध्येच आहोत. कालचा माणूस सांगतो -29. ते इंडियाच्या लास्टच्या टोकावर 29 असतं आणि तिथं माणसाला ठेवणार आहेत काय माणसं 29मध्ये. आणि आताच सांगतोय -27 मध्ये टायपिंग तरी करायला भेटते. इथं आम्हाला जमत नाहीये. 20 टेम्परेचर आहे सध्या आता इथं थंडीत मध्ये, काय पण. आणि -29, विचार कर, -29. इंजिनियर गणेश, ताई जेवू द्या तिला सुखाने. मी नाही तिला, मी सुखाने जेव म्हणते, पण ती पटापटा जेवून येते. ड्रीम बोलतोय ताई काय तूच नहाना मला, म्हणजे काय? रोशनी गोसावी, हाय रोशनी, लाईक डन, थँक्यू रोशनी. कशी आहेस, काय करतेस नक्की सांग. म्हटले परी लागतात. काय वैभवी म्हणते काय काम करते? कोण? मिस्टर काम करतात, आर्मीमध्ये आहेत ते, त्यामुळे मी इकडे आहे. ड्रीम बाईक म्हणताय ताई मला अक्षू म्हणा. ओके अक्षू, तेच ना, तुझं नावच नाही मग ड्रीम बॉय म्हटलं तुला. इंजिनियर करे, मानसी ताई आरामाने जेवण कर, मी पण जेवण करते. ओके ओके, सर्वजण जेवा. मी आता लाईव्ह संपवणार आहे. शिव, माझ्या इथं 1000 टेम्परेचर आहे, -1000. काय बोलणार. निहार गोसावी, मी आलोय. हाय निहार, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. वैभवी म्हणते अरणी यवतमाळ का? आपके हस्बंड क्या करते है? अगं माझे हस्बंड आर्मीमध्ये आहेत ना, त्यामुळे मी इकडे आहे. MH50 गेमिंग व्हायटी, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नाव. प्लीज मला चॅनलला सबस्क्राईब करा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. शिव सॅल्यूट. परीला काय हो बघा. निहार गोसा, मी आलो की परी काय? मी आलो की का लाईव्ह संपवतात काय माहिती. अरे तू लेट येतो रे, पण नाही अजून अर्धा तास झाला, मी पण बघू. वैभवी
MH गेमिंग म्हणतात पिन माय मेसेज. इथं माझाच मेसेज पिन होत नाही बाबा. वैभवी वर्मा, ओ अच्छा आर्मी, येस प्राऊड ऑफ यू दीदी. थँक्यू वैभवी. शिव म्हणतात काश्मीरला गेल्यावर माणूस गोरा आणि ग्लो येतो, खरं आहे का? मला तर काय माहिती नाही. मंडळी स्वागत आहे. पटापटा कमेंट करा. मला माहिती नाही शिव काश्मीरला गेल्यावर ग्लो येतो काय काय माहिती. मी अजून काश्मीरला नाही गेली, जम्मूमध्येच आहे. कैलाश म्हणतायत आय एम कर्नाटक चिपू आयडी शे. धन्यवाद. कोणत्या गावचे तुम्ही? शिव म्हणतात 5G आहे का तिथं? येस येस 5G आहे. आकाश कदम, हाय आकाश, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कैलाश दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. राजेंद्र तायडे, हॅलो डिअर. हॅलो राजेंद्र दादा, नमस्कार. रोशनी ताई, मानसी जाऊन आली काश्मीरला वाटतं, तिला विचारायला हवं प्रीतिया. हो हो, मानसी गेलेली वाटतं गेल्या वर्षी. वैभवी म्हणतात क्वार्टर्समध्ये राहता का तुम्ही? हो वैभवी, मी क्वार्टर्समध्येच राहते. MH म्हणजे तुम्ही कोणत्या गावचे तुम्ही? मी सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ गावची. कैलाश शिंदे, लाईक डन शेअर 22. ओके धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आकाश कदम म्हणते जेवण झालं का? आकाश दादा जेवण अजून नाही झालं, आता जेवणार आम्ही थोड्या वेळाने. शिवदादा म्हणते इथं मराठी मूवी असतात का टीव्हीला? मी पण काही पण विचारतो. इथं म्हणजे इथं थिएटरमध्ये मराठी नसतात मूवी, हिंदीच असतात. आणि हे ॲडव्हेंचरवाले हॉलिवूड. लक्ष्मण दादा नमस्कार. जय हरी जय हरी द विठ्ठल. रोशनी गोदावी म्हणते शिवदादा गजान मला पण दे बरी. गजानन दादा म्हणतायत गजानन जय भाई. गजानन जय भाई नमस्कार. ताई तुमचं जेवण झालं का? गजानन दादा विचारताय. नाही दादा आता जेवणार आहे. काय आता गुलाबजामुन पप्पानी आणूक नाही त्याच्यासाठी. हा वैभव तुम्ही लाईव्ह मध्ये येत जा पण लॉग टाकत जा कुकिंगचे वगैरे. हो हो हो, कुकिंगचे मी शॉर्ट टाकते आणि ह्याचे मी टुरिस्ट प्लेस टाकते वैभवी माझ्या चॅनलला. गजानन दादा म्हणतात हाय हाय गजानन दादा. तर थँक्यू सो मच मंडळी लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आता मी लाईव्ह संपवते. उद्या 1:15 वाजता लाईव्ह असणार आहे, तेव्हा नक्की सर्वांनी या. बाय बाय, सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. नीरज चॅनल, हाय नीरज, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज चॅनलला जॉईन करून घे. हाय विकास दादा नमस्कार. विकास दादा आता लाईव्ह संपवायची वेळ झाली माझी. विकास मी आलो आणि तू जाते. आता मुलांना जेवण वाढायचं आहे दादा, त्यामुळे मला जावं लागतंय. पण उद्या दुपारी 1 वाजता नक्की या सर्वांनी माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी. आणि प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. बाय विकास दादा, उद्या नक्की भेटू दुपारी 1:15 वाजता.
बाय नीरज, बाय गजानन, वैभवी, बाय बाय रोशनी, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी, प्लीज बाय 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 बाय.